नमस्ते, मी स्मिता सुभाष शिरवाडकर, रत्नागिरी आणि मी कोकणातली आहे. आणि मी तुम्हाला आता कोकणचा मसाला कसा बनवायचा ते मी आता दाखवणार आहे. कोकणचा मसाला म्हणजे मिरची पावडर, मिरचीचा मसाला. हे लवंगी मिरची आहेत आणि ही तिखट असतात. ही तिखट असतात म्हणजे ह्याच्यापेक्षा पण दुसरी अजून तिखट असतातच, पण ही आम्ही जरा कमी तिखटाचीच घेतलेली आहे. आणि त्याच्या ही 4 किलो मिरची आहेत आणि त्याच्यामध्ये हे मिक्स करायला ही बेडकी मिरची आहे, ही 2 किलो घेतलेली आहे. हे 4 किलो मिरचीमध्ये ही बेडकी मिरची 2 किलो घ्यायची, कारण काही कमी तिखट असतात आणि कलर पण याचा लाल येतो. म्हणजे कलरला छान आहे. आपण सालून कालवून वगैरे बनवला तर त्याचं डाळ वगैरे तर म्हणजे लाल लाल छान दिसायला असतं, म्हणून ही मिरची आणि ही मिरची मिक्स करून घ्यायची. ही 4 किलो घेतली आहे, त्याच्यामध्ये ही 2 किलो म्हणजे झाली 6 किलो. 6 किलो मिरचीमध्ये आता मी धने किती घेतले आहेत ते मी सांगते. या 6 किलो मिरचीमध्ये मी धने 2 किलो घेतलेले आहेत. ते आपण 1.5 किलो घेतले तरी चालतील, कारण आम्हाला तिखट कमी लागतं, त्याच्यामुळे मी 2 किलो घेतले आहेत. हे धने बघा, एकदम स्पेशल धने आहेत आणि दिसायला सुद्धा सुंदर आहेत. हे धने जेवढे कमी घ्याल आणि जास्त घ्याल तेवढं तिखट कमी होणार, आणि कमी घेतले तर तिखट जास्त होणार. हे धने आता त्याच्यामध्ये आता हे मी तुम्हाला बाकीचं साहित्य सांगणार आहे. हे सगळे मसाले आहेत, ते किती ग्राम घेतले आणि कोणते कोणते घेतलेले आहेत ते मी आता तुम्हाला वाचून दाखवते, कारण मी चिठ्ठ्या बनवून ठेवलेल्या आहेत, कारण नाव विसरायला होतं म्हणून. हे पत्तरचे फूल म्हणजे दगड फूल आहे, हे 150 ग्राम आहेत. हे नाग केसर आहे, हे नाग केसर म्हणजे 60 ग्राम आहेत. हे मसाल्यामध्ये सर्व साहित्य असं लागतो. त्याच्यानंतर हे जावेत्री आहे. हे फुलाचं नाव जावेत्री फूल, बघा कसं दिसतंय. हे तर मसाल्यामध्ये लागतोच सामान, जावेत्री फूल याला बोलतात. हे पण 150 ग्राम आहे. त्याच्यामध्ये हे अजून शेजवान मिरपूड बोलतात याला, हे 125 ग्राम आहेत. म्हणजेच मराठीमध्ये रत्नागिरीला आम्ही चिरपाला बोलतो याला चिरपाला बोलतात. आणि हे कसं मच्छीच्या कालवणामध्ये असे टाकले तरी पण मच्छीच्या कालवणाला चांगला वास येतो, त्याच्यासाठी हे मसाल्यामध्ये अतिशय उपयुक्त म्हणून टाकायचे. आणि दुसरा हे अजून बडीशेप आहे, हे मी 6 किलो मसाल्यामध्ये हे 300 ग्राम बडीशेप आहे. ही बडीशेप 300 ग्राम घेतलेली आहे. आणि त्याच्यासाठी हे दुसरा खसखस आहे. खसखस म्हणजे तो पण 300 ग्राम आहे. हा खसखस बघा, बारीक एकदम, हे 300 ग्राम आहे. आणि हे दगडफूल, याला दगडफूल बोलतात. हे पण त्याच्यातलंच मसाल्यातलाच प्रकार आहे. हे सर्व मसाले या मिरची पावडरमध्ये आपण टाकायचे आहेत. ह्याला दगडफूल बोलतात. आणि हे आहेत हळकुंड म्हणजे हळद, हे हळकुंड आहेत. हे पण म्हणजे 300 ग्राम आहेत हळकुंड. हे त्याच्यामध्ये हे तेजपत्ता आहे, हे 100 ग्राम आहेत. तेजपत्ता हे 100 ग्राम आहेत. हे जिरा आहे, हे जिरा आहे, हे 300 ग्राम जिरा आहे. आणि हे मोठी काळी इलायची म्हणजे काली वेलची बोलतात याला, मसाल्याची काली वेलची, हे पण 300 ग्राम आहे. हे काली मिरी म्हणजे एकदम फेमस असते, ती प्रत्येक मसाल्यामध्ये आपण वापरू शकतो, गरम मसाल्याचा वगैरे. हे काली मिरी, हे सुद्धा 300 ग्राम आहे. हे जायफळ आहे, हे आपलं जायफळ आपण वापरतो ना कशामध्ये पण, ते जायफळ आहे. हे 3, 4, 5, 6 असे 6 जायफळ होते. हे 6 जायफळ घेतलेले आहेत मी. आणि त्याच्यासाठी हे अजून लवंग, हे लवंग आहे 125 ग्राम. हे लवंग
125 ग्राम आहेत. हा हिंग आहे, हिंगाचा खडा 60 ग्राम. हे हिंग आहे 60 ग्राम. हे मसाल्यामध्ये हिंग टाकला ना की तो वर्षानुवर्ष राहतो, मसाला खराब होत नाही, त्याच्यासाठी हा हिंग वापरायचा. आणि ही दालचिनी आहे. ही दालचिनी पण हे दालचिनीची म्हणजे खूप कडक आहे आणि दालचिनीमुळे चांगला वाससुद्धा येतो. हे पण 300 ग्राम आहेत. आणि त्याच्यासाठी मेथी आहे 300 ग्राम मेथी. ही 300 ग्राम मेथी आहे. ही मेथी पण त्याच्यामध्ये टाकायची, कारण आपल्या प्रकृतीला चांगली असते मसाल्यामध्ये. आणि हे शाई जिरा आहे, शाई जिरा बोलतात. हे शाई जिरा स्पेशल आपण लोणच्यामध्ये वापरतो, तो आपण आपल्या घरगुती मसाल्यामध्ये सुद्धा वापरू शकता. हे शाई जिरा 60 ग्राम हा मसाला. हे मी सर्व मसाले कसे बनवायचे आणि किती प्रकारचे घेतले आहेत ते मी आता तुम्हाला सर्व सांगितलेलं आहे. आणि आता ते मी कसे बनवायचे आहे ते मी तुम्हाला आता सांगते. ही मिरची आहे, ह्याला 3-4 उन्हं लागली पाहिजे. एकदा उन्हामध्ये सुकट टाकायला लागलं की आपण त्याचे देठ तोडून घ्यायचे, कारण हे असे देठ असतात ना. हे बघा हे देठ, हे बघा हे असे देठ आहे ना, हे असं देठ असंच तोडायचे. म्हणजे सर्व मिरचीचे हे देठ तोडून घ्यायचे दुसऱ्या दिवशी एक ऊन लागल्यानंतर. आणि परत ते अजून 2 दिवस हे असे देठ काढून 2-3 उन्हं लावायची. याला 2-3 उन्हं लागली की मिरची चांगली सुकून येतात. असे चांगला आवाज येतो बघा सलसलीत. असे मिरची सुकायला पाहिजे. आणि तसेच हे मसाले पण जरा एका उन्हामध्ये सर्व मसाले एकदा उन्हामध्ये टाकून सर्व मसाले हे मी गॅसवर सर्व गरम करून घेतलेले आहेत, भाजलेले आहे सर्व हे वस्तू. हे सर्व असे वस्तू सर्व भाजून एकदम कम्प्लीट करून आपण हे डंकामध्ये नेऊन बारीक करून आणायचे, म्हणजे आपला मसाला एकदम रेडी. हा आता मी जो तुम्हाला प्रकार सांगितला हा आहे आपल्या कोकणातला मसाला, म्हणजे आमच्या कोकणी मसाला रत्नागिरीचा. अशा प्रकारचा आम्ही मसाला बनवतो आणि हे म्हणजे चांगलाच बनतो. आणि आता हे 6 किलो मिरची, 2 किलो धने आणि इतर सगळं सामान म्हणजे 10 किलोपर्यंत मसाला जाणार. हा सर्व मिक्स करून हे धने हे बाकीचं बारीक साहित्य सगळं एका पिशवीमध्ये करून हे आपण डंकामध्ये घेऊन जायचं आणि तिथून बारीक करून मसाला एकदम रेडी करून मस्त कम्प्लीट आणायचा. आणि ही मिरची वेगळी न्यायची, ही वेगळी मिरची वजन करून ते बरोबर बारीक करून देतात. आणि आपल्याला जर कमी असेल, कमी मिरची घ्यायची असेल, आता मी 10 किलोचा बनवला आहे, पण तुम्ही 2 किलोचा सुद्धा बनवू शकता. कारण ही मिरची तुम्ही 1 किलो घेतली तर ही मिरची तुम्ही पाव किलो घ्या. अशा हिशोबाने तो मिरचीवाला तुम्हाला त्या अंदाजाने तुम्हाला हे बाकीचं सगळं साहित्य देऊ शकतो. असं नाही की मी 10 किलोचा मसाला बनवला आहे म्हणून तुम्ही पण 10 किलोचा मसाला बनवा, असं नाही. तुम्ही जशी मिरची घ्याल त्या मिरचीच्या अंदाजाने तुम्हाला तो दुकानदार बरोबर हे सामान सगळं व्यवस्थित काढून देणार. 1 किलोचा बनवा, 2 किलोचा बनवा, कसा किती पण बनवा, पण तो तुम्हाला बरोबर एकदम मसाल्याचं साहित्य काढून देणार. हे असा मसाला बनवू शकता नेहमी. हा खास कोकणी मसाला आहे. नमस्ते. हा मसाला सर्व डंकातून तुम्ही आता रेडी करून आणलं की नाही, मग आपण जो डब्यामध्ये भरून ठेवणार आहे, त्या डब्यामध्ये भरून ठेवता नाही की नाही ठेवला भरून की त्याच्यामध्ये हे आपले 2-3 खडे बाजूला, नाहीतर दुसरे अजून घ्यायचे थोडे आणूनच ठेवायचे. आणि ते मसाल्यामध्ये आहे ना, मसाल्याच्या वरती जर आपण डब्यामध्ये भरून मसाला ठेवला की मसाल्याच्या वरती हा हिंगाचा खडा टाकून ठेवायचा, म्हणजे तो मसाला खराब होत नाही. हे खास मेन आहे. आणि हिंग दळायला सुद्धा हिंग द्यायचा, हे म्हणजे जरुरी आहे, दळायला द्यायचा हिंग. असा हा आमचा कोकणातला मसाला आहे रत्नागिरीचा. हा कुठल्या पण गोष्टीमध्ये तुम्ही मच्छीमध्ये, चिकनमध्ये, भाजीमध्ये, कुठल्या पण गोष्टीमध्ये हा तुम्ही मसाला वापरू शकता. आणि हा असा मसाला जर आपण घरी बनवला तर बाकीचे बाहेरचे मसाले वापरायची काय तुम्हाला गरज लागणार नाही. आणि आम्ही ते वापरत सुद्धा नाही. पाकिटं वगैरे येतात मसाल्याची, ती आम्ही वापरत नाही, कारण तेच पाकिटं मसाल्याची जी पाकिटं कंपनीने तयार केलेली आहे ते ह्याच मसाल्याची तयार केलेली आहेत. आणि हेच मसाले जर आपण त्या मसाल्यामध्ये आपण घरामध्ये बनवला असा मसाला तर बाहेरची पाकिटं घ्यायची गरज नाही. आणि मसाले सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही वापरू शकता. चिकन, मटन सगळ्यामध्ये तुम्ही एकदम रेडी मसाला वापरू शकता. दुसरी कुठलीच गोष्ट वापरायची नाही. नमस्ते.